ये रे पावसा तुला देतो पैसा, पैसा झाला खोटा पाऊस आला मोठा, अशी गाणी गुणगुणत आपण मोठे झालो. पावसाची वाट पाहणारा चातक पक्षी बालपणापासून मनात आणि कानात घुमत राहिला. भेगाळलेल्या धर्तीवर तो पहिल्यांदा बरसला आणि वृत्तिका गंध देत वळीवाचा पाऊस म्हणून प्रवेशला. वरुण राजा आणि बळीराजा हे अतूट नातं युगानुयुग कायम आहे. आता पाऊस थोडा बदनाम झालाय त्याच्या लहरी स्वभावामुळे, पण पावसाचा नाद काही मनातून आणि कानातून जात नाही. तो पडतो अंगणात, पण त्याचा मेघमल्हार असा गात्रा गात्रात भरतो. आला आला वारा संगे पावसाच्या धारा, पाठवणी करावया निघाल्या सासुरा, सया निघाल्या सासुरा, असा हा पाऊस. रिमझिम गिरे सावन पासून बरखा बहार आईपर्यंत अनेक गाणी ओठांवर घोळवणारा पाऊस. नमस्कार, मी नीता देव. आपण पाहत आहात बार्शी टुडे यूट्यूब चॅनल. तृषार्त धरतीला सचैल स्नान घडविणारा, आकाश धरतीचं तृप्त मिलन घडविणारा, सभोवतालचा सर्व आसमंत प्रसन्न फुलविणारा, निसर्ग राजाला नवी कांती देणारा, सृष्टीचा काया पालट घडविणारा, नदी नाले ओढे तलाव आणि सारं जलाशय सारे निर्झर आपल्या संतत धारेमुळे खळाळत ठेवणारा, नव्या पालवीला बाळसं देणारा, रोपांना वृक्षांना फुलांना वेलींना नवा बहर देणारा, नवं रूपडं देणारा, कवीच्या नव्हे तर प्रत्येक सृजनाला नवनिर्मितीला प्रतिभेला नवे चक्षु देणारा, या रोजच्याच प्रभातीला दाट धुक्यातून पुढे वाट काढत जाण्याची प्रेरणा देणारा, अंकुरांना वटवृक्षाचं स्वप्न देणारा, मनातल्या मयुराला पिसारा फुलवून नृत्य करायला लावणारा, कोणाच्या तरी सुन्या सुन्या मैफिलीत जुन्या आठवणींचा प्रवास जागविणारा, या पावसाळी रात्री पागुळ्यांना कंठ फुटण्याची शक्ती देणारा, नभाडच्या चंद्राला हळुवारपणे पुढे नेण्यासाठी खुणावणारा. तो येऊन जातो आणि आकाश निरभ्र होतं, लख्ख प्रकाश पडतो. तो असाच अंतरंगात आसमंतात फिरुनी नवेन जन्मेन मी असं सांगणारा. एकाच या जन्मात प्रत्येक वर्षी पाऊस सारं काही बदलून टाकत आयुष्याला असलेली सप्तरंगांची भावभावनांची इंद्रधनुष्य देत राहतो. हे ऋतुचक्र असंच चालणारं अनादी अनंत काळापासून. खवळलेला दर्यासागर पावसाळ्यातच पाहावा आणि आयुष्यात आलेल्या संकटांच्या लाटा जेवढ्या वेगाने येतात त्याच वेगाने परतही जातात हे लक्षात ठेवावं. समुद्र किनाऱ्यावरच्या खडकाप्रमाणे अभेद्य राहावं आणि जीवनामध्ये प्रगटत राहावं, प्रकाशत राहावं दीपस्तंभाप्रमाणे. होकायंत्र व्हावं कोणाच्या तरी आयुष्याला दिशा देत. पावसाळा हे सारं काही शिकवतं. सिमेंटच्या जंगलात राहताना पावसांचे थेंब आत येऊ नयेत म्हणून खिडकीच्या काचा लावणाऱ्यांना पाऊस कधी कळणारच नाही. पाऊस बाहेर सुरू झाला की त्याच्या मनात पाऊस फेर धरून नाचू लागतो. असा रसिक राजाच हे ऋतुचक्र, ही समष्टी आणि त्याची मानवी केमिस्ट्री समजू शकतो. म्हणून हे पावसा, तू पुन्हा ये, पुन्हा ये, अगदी मुसळधार ये.